नमस्कार सर्वांना. आषाढी एकादशी हा महाराष्ट्राच्या सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक. या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्यासाठी किंवा घरी पूजा करताना अनेक महिला पारंपरिक मराठमोळा लुकला पसंती देतात. अशा वेळी खण साडी नेसण्याचा ट्रेंड विशेष लोकप्रिय ठरतो. आषाढी एकादशीच्या निमित्ताने साधेपणा आणि सौंदर्याचा उत्तम मेळ साधणारी खण साडी नेसण्याचा ट्रेंड आहे. साडी असो किंवा ब्लाऊज, खणाची फॅशन नेहमीच एव्हरग्रीन असते, पण आषाढी एकादशीच्या दिवशी खण साडी नेसणे म्हणजे सुख. आषाढी एकादशीच्या निमित्ताने तुम्हालाही पारंपरिक आणि आकर्षक लुक हवा असेल तर या सुंदर खण साड्या आणि खण ब्लाऊज पीसच्या खास डिझाईन नक्की पहा. हिरवा, पिवळा, लाल, जांभळा अशा देखण्या रंगाच्या साड्यांसोबत आकर्षक खण ब्लाऊजची जोडी लुकला अधिकच शोभा देते. पारंपरिक विणकाम, देखणी नक्षी आणि मराठमोळा बाज यामुळे खण साडी आजही महिलांच्या पसंतीस उतरते. खण साडीची खरी ओळख तिचा गडद आणि उठावदार रंगामध्ये आहे. मरून, गडद निळा, हिरवा, जांभळा आणि काळा अशा सुंदर उठावदार रंगाचे खण कापड अधिकच खुलून दिसते. खण कापड हे रेशीम आणि सुती धाग्यांच्या मिश्रणातून तयार केले जाते. यामुळे कापड वजनाला हलके तरी दिसायला अत्यंत रिच आणि उठावदार असते, जे पावसाळ्यातील आषाढीच्या वातावरणात नेसण्यास सुखद असते. खण साडीचा पदर आणि काठावर असलेल्या सुंदर नाजूक आणि रेखीव नक्षी कामामुळे साडी अधिक उठावदार दिसते. साडी आणि साडीच्या काठावरील सुषम विणलेली नक्षी अप्रतिमच. सध्या खण साडीसोबत त्याच रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा खण ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड खूपच लोकप्रिय आहे. साडी आणि ब्लाऊजचा हा मॅचिंग कॉन्ट्रास्ट लुक अतिशय क्लासिक आणि ट्रेडिशनल दिसतो. खण ब्लाऊज शिवताना त्याला बॅक डिझाईन म्हणून मटका गळा, वेल्वेट पायपिंग किंवा नाजूक लटकन्स लावले जातात. यामुळे साध्या साडीला एक रॉयल लुक येतो. खण साडीवर पारंपरिक दागिने जसे की कोल्हापुरी साज, ठुशी किंवा मोत्याचे दागिने उत्तम शोभून दिसतात. हे पारंपरिक दागिने खण साडीच्या देखण्या सौंदर्याला अधिकच खुलवतात. महाराष्ट्रात सणवार, कीर्तन, दिंडी, वारी आणि देवदर्शनासाठी पारंपरिक पोशाख करण्याची प्रथा आहे. त्यामुळे खण ब्लाऊज आणि साडीचा पेहराव आजही महिलांमध्ये तितकाच लोकप्रिय आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडे भेटी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन बाय.